हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आर्चूज वर्ल्डमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत चटपटीत अशी मसालेदार चण्यांची उसळ. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे 1 वाटी चणे मी रात्री भिजू घातले होते आणि कुकरला लावून 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तेल, 1 मोठा कांदा बारीक कापून घेतलेला, 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या, थोडीशी हळद, 1 चमचा काळा मसाला, कोथिंबीर, लिंबू आणि चवीनुसार मीठ. तर आपण आता उसळ बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी अगोदर गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली होती आणि आता यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घेतलं होतं, ते घालून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये मोठा कांदा घेतला होता बारीक चिरून, तो घालणार आहे. हा कांदा आपण छान लाल होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपला कांदा हा लाल भाजलेला आहे. आता यामध्ये आपण ठेचून घेतलेला लसूण घालणार आहोत. लसूण घातल्यानंतरही 2 ते 3 मिनिटं असंच परतून घ्यायचं, म्हणजे लसणाचा जो कच्चेपणाचा फ्लेवर असतो ना, तो निघून जातो. आता यामध्ये आपण हळद घालून घेऊया. हळद घातल्यानंतर आपण आता यामध्ये 1 मोठा चमचा काळा मसाला घालून घेतलेला आहे. हा माझा घरी केलेला घरगुती असा काळा मसाला आहे. आणि आता आपण यामध्ये चणे घालून घेऊया. हे असे 2 ते 3 मिनिटं चणे परतून घ्यायचे. आणि आता आपण यामध्ये लिंबूचा रस घालणार आहोत. आम्ही अर्धा लिंबू घेतला होता, त्याचा रस काढून घेतला. आणि आता चवीनुसार मीठ घालूयात यात. आणि थोडीशी कोथिंबीर. आणि ही चण्यांची उसळ खूप मस्त लागते. एकदा जर तुम्ही बनवून पाहिलीत ना, तर तुम्ही नेहमी कराल अशी उसळ. वास खूप छान येतोय. आणि आपली उसळ ही तयार झालेली आहे. तर अशी ही आपली चटपटीत अशी मसालेदार चण्याची उसळ खाण्यासाठी तयार आहे. आणि ही चण्याची उसळ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
थँक्यू, बाय.